नाणेघाटामध्ये आहे आणि नाणेघाटाचा आपल्या देशभरात प्रसिद्ध असलेला रिव्हर्स वॉटरफॉल मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. माझ्या पाठीमागे पाहू शकता आपल्याला जीवदान किल्ला दिसतोय, त्याचप्रमाणे वानरलिंगी सुळका दिसतोय. कधी जुन्नरमध्ये आलात तर हे रिव्हर्स धबधब्याचं हे सुंदर रूप पाहिल्याशिवाय जाऊ नका. आणि खास करून जर निसर्गाची साथ तुम्हाला असेल तर तुम्हाला हा उलटा धबधबा हा कंटिन्यूअस पाहायला मिळतो. नाहीतर ह्या परिसरामध्ये पूर्ण धुकं साचलेलं असतं एक प्रकारे या दरीमध्ये. आज आपल्याला पाऊस लागलेला नाहीये, धुकं या ठिकाणी नाहीये, ऊन पडतंय, वारा जोराचा चालू आहे. त्याच्यामुळेच आपल्याला हे पूर्ण धबधब्याचं पाणी पुन्हा एकदा असा हा सुंदर धबधबा आपल्याला या ठिकाणी पाहता येतो.